नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश डोळे। आज मी तुम्हाला माझी हळद दाखवत आहे। मी कोण्याच पिकाला कोणत्याही प्रकारचे खत देत नाही। सोयाबीन असो, हरभरा असो, गहू असो। हे बघा हळद माझी। या हळदीला फॉस्फेट पण दिलेलं नाही मित्रांनो आतापर्यंत। हे बघा, असं नाही की यात शेणखत पण नाही आहे। या शेतात शेणखत पण नाही। ज्या वावरात हळद लावायची होती त्याच्यात शेणखत टाकलं होतं, पण पाण्याच्या अभावी या शेतात लावायचं काम पडलं, त्यामुळे याच्यात पण काही टाकलं नाही। हे बघा, आता माझा गहू आहे, त्याला पण खत नाही। खालच्या वावरात हरभरा आहे, त्याला पण खत दिलेलं नाही मी। हरभरा बघू शकतात मी, हरभरा माझा टोंगळा इतका कोरडा। हे बघा हळद, तुम्हाला बघायची असेल तर असं नाही की खूप खत दिल्याने हळद जास्त होईल उत्पन्न। मला तर वाटते मला जास्त उत्पन्न होईल माझ्या याच्याप्रमाणे। मला स्वाबीचं पण भरपूर उत्पन्न। या याच्यात मला एका एकरात 30 गुंठे हळदी माझी। 30 गुंठ्यात मला हळदीत 5 पोती सोयाबीन झालेली आहे। 335 खाली होती, याच्यात 335 KDS खाली 7 पोती झालेली मला बिना खताची। टोटल शेती माझी बिना खताची असते। राम राम।